जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ एकदम छान आणि एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे नेहमीप्रमाणे। जसे की तुम्ही आता स्टेटस प्रोमध्ये व्हिडिओ बघितला पण असेल आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला पण असेल। आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक छान असे कमेंट्स पण करून टाका। आणि हवं तर आपल्या आजच्या व्हिडिओच्या लिंकला तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण नक्की करून टाका। आणि आजच्या व्हिडिओत मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक, इफेक्ट्स, ऑल मटेरियल, पीएनजी वगैरे, तर हे सर्व मटेरियल तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार। तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही वेबसाईटवरती जायचे आणि तिथून मटेरियल डाउनलोड करायचे। आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल त्यासाठी काय करायचं, आपलं जे काही यूट्यूब व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्ही जे काही आता आजचा व्हिडिओ बघत आहे आपलं, तर याचं जे काही टायटल नेम आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, मोर नावावरती क्लिक करून अशा प्रकारे खाली यायचे। आणि इथं बघू शकता इथे मी तुम्हाला या व्हिडिओची लिंक दिलेली, तर तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्यायचे। ते मी तुम्हाला टाईप पण करून दिलेले, व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर हा व्हिडिओ बघा। अशा प्रकारे मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तर हा व्हिडिओ आवश्यक एकदा नक्की बघून घ्यायचे। आणि जर तुम्हाला फोटो पण करता येत नसतील तर त्यांच्यावरती पण हा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही हा व्हिडिओ पण बघून घ्यायचे, ठीक आहे। तर अशा प्रकारे दोघं व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्यायचे, ठीक आहे। जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तेव्हाच तुम्ही हे व्हिडिओ बघायचे, आणि जर तुम्हाला फोटो कट करता येत नसेल तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघायचा, ठीक आहे। तर आता चला तर मित्रांनो, थोडा विषय न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता अशा प्रकारे आपला आलेट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून आपला जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट असेल तुम्ही इनपुट केलेला, तर या बीटमार्क प्रोजेक्टला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचे। नंतर इथं बघू शकता ते मी तुम्हाला ग्रुप आणि रेक्टँगल वगैरे लावून दिलेले, तर तुम्हाला काय करायचे, आपला जो काय फोटो ग्रुप म्हणून हा एक ग्रुप आहे बघू शकता, सिंपली याच्यावरती क्लिक करायचे। नंतर एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर अशा प्रकारे इथं सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करायचे। आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे। आणि आजचा व्हिडिओ मुलं आणि मुली दोघांसाठी दोघं आजचे व्हिडिओ बनवू शकता, ठीक आहे। तर अशा प्रकारे जसे की तुम्ही हा फोटो घेतलेला अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे, नंतर शेवटी यायचे तर अशा प्रकारे, आणि या आयकॉनवरती क्लिक करून या फोटोला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर या फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली मोकळी जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि या फोटोला अशा प्रकारे हा जो काही रेक्टँगल आहे बघू शकता, तर याच्या खाली अशा प्रकारे घेऊन घ्यायचे, म्हणजे मधोमध या फोटोला अशा प्रकारे घ्यायचे, दोघं रेक्टँगलच्या मधोमध या फोटोला अशा प्रकारे घ्यायचे, ठीक आहे। नंतर या सिंपल या फोटोवरती अजून अशा प्रकारे क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि फोटोला अशा प्रकारे थोडंसं वरती घेऊन बराबर इथे ॲडजस्ट करून लावून घ्यायचे तुमच्या इच्छेप्रमाणे, ठीक आहे। त्यानंतर इथं आता तुम्ही तुमचा फोटो लावल्यानंतर अशा प्रकारे या ग्रुपमधून बाहेर यायचे, बॅक बटनवरती क्लिक करून। त्यानंतर पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करायचे। आणि तुम्ही जे काही आपल्या आजच्या व्हिडिओचे जीप फाईल डाउनलोड करून जीप फाईलला एक्सट्रॅक्ट केलं असेल तर त्याच्या नावाचा फोल्डर भरलेला असेल तर या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचे आणि या फोल्डरमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे एक टेक्स्ट पेन जे बनवून दिलेले बघू शकता, तरी टेक्स्ट पेन जे घेऊन घ्यायचे। नंतर अशा प्रकारे शेवटी यायचे आणि या टेक्स्ट पेनला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे व्हिडिओच्या मधोमध्ये यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे या टेक्स्ट पेनला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचे आणि 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं या पेनला झूम आउट वगैरे करून घ्यायचे आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून पुन्हा या पेनला अशा प्रकारे बराबर खाली घेऊन आणि ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे। जेव्हा आपण या फोटोला इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा आपली जी काही टेक्स्ट पेन जी आहे तर ती तेव्हा बराबर दिसणार। आतापुरतं मी जशी टेक्स्ट पेन जी लावलेली आहे तशा प्रकारे तुम्ही ही टेक्स्ट पेन जी लावून घ्यायची, ठीक आहे। त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून बॉर्डर पेन जी घेऊन घ्यायचे। नंतर या बॉर्डर पेनला पण शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर आता आपले सर्व फोटो आणि टेक्स्ट पेन जे वगैरे लावले गेलेले, आता आपल्याला या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे आहे, त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे, अशा प्रकारे बॅक यायचे। नंतर आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि इथं बघू शकता आपला जो काय फोटो असेल सिंपल या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 वरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे फोटोवरचे। नंतर पुन्हा बॅक होऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि तो जो काय आपला फोटो जी आहे ग्रुप आहे बघू शकता, सिंपल या फोटोच्या ग्रुपवरती क्लिक करायचे, इफेक्टच्या ऑप्शनमधून अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे। नंतर बघू शकता इथं आपली जो काही फोटो आहे
तर याला आपला बराबर इफेक्ट लागून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचे मित्रांनो, आता जो काय हा ग्रुप आहे बघू शकता, फेड इफेक्ट म्हणून बघू शकता. तर सिम्पल या ग्रुपच्या डाव्या साईडला जे काही खाली मोकळी जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि या ग्रुपला अशा प्रकारे पूर्णपणे वरती ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, आता आपला या व्हिडिओला बराबर इफेक्ट लागून गेलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला बराबर इफेक्ट वगैरे लावून घ्यायचे आणि जशा प्रकारे मी तुम्हाला एक ग्रुपमध्ये फोटो लावून दाखवलेले आणि ग्रुप जे मी तुम्हाला ग्रुप वरती घ्यायला सांगितलेले, तर तशा प्रकारे ग्रुप वगैरे बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं सर्व झाल्यानंतर आता आपले व्हिडिओ बनून झालेले बघू शकता. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले तर याच्यावरती क्लिक करून क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायची अशा प्रकारे या व्हिडिओची. त्यानंतर खाली जे काही मोठे एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून व्हिडिओला अशा प्रकारे सेव्ह करून घ्यायचे. तर आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचणी येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर आता मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन नवीन एडिटिंग शिकत राहा.